संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। वाढत्या महागाई विरोधात मालवणात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं आंदोलन केलं। यावेळी मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली। पाहूयात। नहीं चाहिए मोदी सरकार, बस हुई महंगाई की मार। नहीं चाहिए मोदी सरकार, बस हुई महंगाई की मार। नहीं चाहिए मोदी सरकार। फडणवीस शिंदे भाई है, महाराष्ट्र में महंगाई छाई है। फडणवीस शिंदे भाई है, महाराष्ट्र में महंगाई छाई है। फडणवीस शिंदे भाई है, महाराष्ट्र में महंगाई छाई है। कब हो गए कम पेट्रोल के डीजल के दाम? कब सरकार लाएगी महंगाई पे लगा? कब हो गए कम पेट्रोल डीजल के दाम? कब लगाएगी सरकार महंगाई पे? कब हो गए कम पेट्रोल डीजल के दाम? कब लगाएगी सरकार महंगाई पे? मोदी सरकार, मोदी सरकार का एक गाना, महंगाई का एक गाना, महंगाई का एक गाना, महंगाई का गाएगा ना, अरे आवाज कुणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा। मोदी सरकार, मोदी सरकार, महंगाई की खिचड़ी, महंगाई की खिचड़ी, महंगाई की खिचड़ी पकानी है। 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 गॅस दर वाढीचा निषेध असो, गॅस दर वाढीचा निषेध असो, गॅस दर वाढीचा निषेध असो। या महाराष्ट्रातील गद्दार सरकार असो, या दोन्ही सरकाराच्या माध्यमातून आज जनतेचे हाल होताना दिसत आहेत। महागाईचा आकडो गगनाला पेटलेला दिसतोय। कालच तुम्ही बघितलात तर पूर्वीचे गॅस दर आणि आजचा वाढलेला गॅस दर याच्यामध्ये तिप्पट किंमत झालेली आहे। पेट्रोलचे दर असतील ते सुद्धा गगनाला भिडलेले आहेत। त्यामुळे एकीकडे रोजगार वाढवण्याची, लोकांना रोजगार मिळणार आहे, लोकांना उद्योगधंदे मिळणार आहेत म्हणून सांगायचं आणि त्यांच्या घरातील पेटणारी चूलच महाग करायची, असा या केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार, या महाराष्ट्रातील मिंदे गट आणि भाजपचं सरकार, हा सरकारचा डाव या ठिकाणी आहे। कालचं अधिवेशन बघितलं तर या अधिवेशनामध्ये एखादा वेगळा मुद्दा काढायचा आणि यापूर्वी बोललेल्या, महाराष्ट्रावर बोललेल्या, महाराष्ट्रावर चुकीच्या पद्धतीने बोलणाऱ्यांचा सत्कार करायचा आणि मात्र शिवसेना नेते संजयजी राऊत यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव आणायचा आणि कुठेतरी या महागाईपासून जनतेचं लक्ष विचलित करायचं। काल अनेक जण त्या ठिकाणी थैथयाट करताना दिसत होते संजय राऊतांबद्दल अधिवेशनामध्ये, परंतु महागाईबद्दल, लोकांच्या रोजच्या जीवनाबद्दल एकही प्रश्न मांडताना भारतीय जनता पार्टीचे किंवा मिंदे गटाचे आमदार त्या ठिकाणी दिसले नाहीत। या उलट एखादा इश्यू करायचा आणि त्याच्या माध्यमातून जनतेचा लक्ष विचलित करायचा, हा या दोन्ही सरकारचा या ठिकाणी डाव आहे। परंतु कालच्या कसब्याच्या निकालातून जनतेने स्पष्ट दाखवून दिलेलं आहे की तुम्ही काही धिंगाणा घालायचो तो घाला, परंतु आम्हाला शांतपणे जो निर्णय घ्यायचा आहे तो जनता या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहे आणि तो निकाल कालच्या कसब्याच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी दिसून आला। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गॅस दरवाढ असो, पेट्रोल दरवाढ असो, या सर्व महागाईच्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने या गॅस दरवाढीचा, पेट्रोल महागाईचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो।
आज या महागाईमुळे सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आज रोजंदारीवर जाणारा मनुष्य या ठिकाणी अनेक गॅस योजना आणल्या गेल्या. उज्ज्वलासारखी गॅस योजना आणली गेली. लोकांच्या घराघरामध्ये गॅस देण्यात आले. परंतु लोकांना माहिती नव्हतं की हा गॅस घेऊन येणाऱ्या काळांमध्ये आमचा ते वेगळ्या पद्धतीने आमच्या तोंडातील घास काढून घेणार आहेत. हे जनतेला माहिती नव्हतं. परंतु आज तुम्ही जनतेच्या तोंडातील घास हिरावताय. त्यामुळे ज्या सत्तेच्या माजमध्ये असणाऱ्या या भारतीय जनता पार्टीचं केंद्र सरकार, या ठिकाणचं मिंदे आणि भाजप सरकार, या सरकारचा फास आवळल्याशिवाय या महाराष्ट्रातील जनता स्वस्थ बसणार नाही. आणि हेच करण्यासाठी आज उद्धवजींचा एक शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून प्रत्येक तालुक्यातील गावागावामध्ये, प्रसंगी जिल्ह्यामध्ये जाऊनसुद्धा या महागाईच्या विरोधात रान पेटवल्याशिवाय आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. एका बाजूला महागाईचा हा आगडो मुसळलेला असताना दुसऱ्या बाजूला मात्र सरकारच्या घातक शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेल्या अशा निर्यात धोरणामुळे कांद्यासारख्या सर्वसामान्यांच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याच्या जीवनावश्यक असलेल्या वस्तूचे भाव अशा पद्धतीने कोसळून घातले गेले आहेत की शेतकऱ्याला त्याचा उत्पादन खर्च मिळणं तर सोडून द्या, पण मुळात विकल्यानंतर खिशातले पैसे खर्चापोटी भरावे लागत आहेत. ही या महाराष्ट्रातली परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याचवेळी या खोक्यांसाठी म्हणून वसूल केलेल्या रकमा ची परतफेड करण्यासाठी सर्वसामान्यांना मात्र कांदा हा 20 रुपयापासून 40 रुपयापर्यंत विकत घ्यावा लागत आहे. ही जी काही मधली तफावत आहे याच्यामुळे एका बाजूला शेतकरी रडतो आहे आणि दुसऱ्या बाजूला महागाईमुळे त्या विळीवरती बसलेल्या आमच्या माता भगिनींच्या डोळ्यातून पाणी येत आहे. या दोन्हीच्या बाबतीत हे सरकार आणि या सरकारचे प्रतिनिधी हे नालायक ठरले आहेत. आणि त्यामुळेच कसब्यामध्ये काल जो निकाल दिला गेला किंवा अगदी चिंचवडमध्ये सुद्धा लोकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्यांची कुठंतरी दखल या सरकारला घ्यावी लागेल. आज हे निषेधाचं आंदोलन हे प्रतिकात्मक आहे. एवढ्यावरती थांबणार नाही आहोत. समोर होळी आहे आणि त्यामुळे होळीचा सण होताच सगळ्यांना बरोबर घेऊन एक व्यापक आंदोलन, आत्ता जसं हरिभाऊंनी सांगितलं तसं या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पेटवल्याशिवाय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.